नमस्कार मित्रांनो, माझे नाव अन्वी अजित जमदाडे, इयत्ता 3री जानकीबाई शाळेची विद्यार्थिनी। आज मी तुम्हाला संत नामदेवांची गोष्ट सांगणार आहे। गोष्टीचं नाव आहे आणि विठोबाने नैवेद्य खाल्ला। छोटा नामदेव 6 वर्षांचा होता तेव्हाची ही गोष्ट। चंद्रभागा नदीच्या किनाऱ्यावर पंढरपूर गाव वसले आहे। या पंढरपूर गावात नामदेव राहायचे। नामदेवांच्या वडिलांचे नाव होते दामा शेट्टी आणि आईचे नाव होते गोणाई। दामा शेट्टी व्यवसायाने शिंपी होते। ते मोठे विठ्ठल भक्त होते। नामदेवांच्या आईचा स्वयंपाक झाला की ते स्वतः नैवेद्याचे ताट घेऊन मंदिरात जात आणि देवाला नैवेद्य दाखवले। त्यानंतरच घरची जेवण होत असत। एकदा त्यांना काही कामानिमित्त बाहेर गावी जायचं होतं। त्यांनी नामदेवाला हाक मारली, नामदेवा, आज मी बाहेर जातोय, तुला देवासाठी नैवेद्य घेऊन जायचं आहे। त्यातलं काही खायचं नाही, नैवेद्य असा उष्टाही करायचा नाही, सांडायचं तर नाहीच नाही। लक्षात ठेव बाळ, देव जेवल्याशिवाय आपणही जेवायचे नाही। हो बाबा, तुम्ही सांगितलं अगदी तसंच करेन मी, तुम्ही काही काळजी करू नका। मग देवांच्या आईने नामदेवांच्या हातात नैवेद्याचे ताट भरून दिले। नामदेव ते ताट घेऊन मंदिरात गेले। गाभाऱ्यात विठ्ठलाच्या मूर्तीसमोर ताट ठेवले आणि म्हणाले, देवा, मी इथंच बसतो, तुम्ही नैवेद्य खा। ते वाट पाहू लागले। त्यांना वाटले की नैवेद्य देव खरंच खातो। त्याने सगळा नैवेद्य संपवला की मगच आपण जेवायचं असतं। मग ते वाट बघू लागले। त्यांना नैवेद्याचे ताट भरलेले होते। ते म्हणाले, देवा, रोज माझे वडील येतात, आज मी आलोय, माझं काही चुकलं का? मला माफ करा। मी सकाळी अंघोळ करून आलोय, नैवेद्यात काही पडू दिलं नाहीये, उष्टा तर मुळीच केला नाहीये। तुम्ही खा ना नैवेद्य, मला फार भूक लागलीये, आई पण वाट बघत असेल। परत नामदेव देवाच्या जेवणाची वाट पाहू लागले। नामदेव रडवेले होऊन म्हणाले, देवा, असं हे काय करतोस? मी असे भरलेले नैवेद्याचे ताट घरी नेले तर आई रागे भरेल मला, वडील पण माझ्यावर ओरडतील, माझी काहीतरी चूक झालीये नैवेद्य दाखवण्यात असं वाटेल त्यांना। तू जेवला नाहीस ना तर आई पण जेवणार नाही बरं का। आता जर का तू जेवला नाहीस ना तर मी इथं रडायला लागीन हो। आणि असं म्हणून ते खरंच ढसा रडू लागले। तेवढ्यात काय झाले, संपूर्ण गाभारा तेजस्वी प्रकाशाने भरून गेला। मूर्तीतून साक्षात देव बाहेर आले। पितांबर नेसलेला, अंगावर उपरनं, डोक्यावर सोन्याचा मुकुट,